हिरव्या मूग डाळीचे डोसे आपण नेहमीच बनवतो, पण आज मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हिरव्या मूग डाळीचे डोसे बनवून दाखवणार आहे। खायला खूप छान लागतात, त्याचबरोबर हेल्दी रेसिपी आहे। तुम्हीसुद्धा एकदा या पद्धतीने हिरव्या मूग डाळीचे डोसे बनवून बघा, तुम्हालाही ते नक्कीच आवडतील। त्याचबरोबर हे डोसे बनवताना तुटू नये म्हणून काय काळजी घ्यावी, याचं बॅटर परफेक्ट कसं बनवावं ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओत सांगितलेलं आहे। तेव्हा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा। ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब नक्की करा। नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आजची आपली रेसिपी आहे हिरव्या मूग डाळीचे डोसे। डोसे बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी हिरवी मूग डाळ रात्रभरासाठी भिजवून ठेवलेली होती आणि आता त्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे। एका चाळणीमध्ये मी 7-8 पालकाची पानं, त्याचबरोबर मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे। अर्धा टोमॅटो, 1 हिरवी मिरची आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भिजवलेली हिरवी मूग डाळ काढून घेऊ। यातलं पाणी मी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे। जेव्हा तुम्ही मूग डाळ भिजायला ठेवता त्या अगोदर मुगाची डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि मग भिजायला ठेवा। आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेऊया। तर सगळ्यात आधी मी पालकाची पानं टाकणार आहे। ती अशा पद्धतीने थोडीशी हातानेच मोडून टाकायची, जेणेकरून मिक्सरमध्ये ती पटकन बारीक होतील। त्याचबरोबर अर्धा टोमॅटो, आपण पालकाची पानं वापरतो आहोत, पालकामध्ये क्षार असतं, तर पालकाचा आपण कोणताही पदार्थ बनवत असला की त्यामध्ये थोडासा आंबटपणा म्हणून एखादी वस्तू टाकायची असते। तर इथे मी टाकलेला आहे अर्धा टोमॅटो। त्याचबरोबर अगदी छोटासा आल्याचा तुकडासुद्धा टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकूया। पालक आणि कोथिंबीर टाकल्यामुळे काय होतं, या मूग डाळीच्या डोस्यांना रंगसुद्धा चांगला येतो आणि त्याचा हेल्दीपणासुद्धा वाढतो। तर सुरुवातीला पाणी न टाकता मी याचं बॅटर बनवून घेतलं। आता या डोशांच्या बॅटरला चांगली कन्सिस्टन्सी यावी म्हणून याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे रवासुद्धा टाकलेला होता। बॅटर जर व्यवस्थित बारीक होत नसेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा वापर करू शकता, पण गरज वाटली तरच पाणी टाकायचं, कारण पालकामध्ये सुद्धा पाणी असतं, तर शक्यतो पाणी टाकण्याची गरज पडत नाही। आता हे बॅटर मी एका बाउलमध्ये काढून घेतलं। आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी टाकून विसळून घेऊया आणि ते या बॅटरमध्ये ओतूया। मूग डाळीचे डोसे आपण जेव्हा बनवतो तेव्हा त्याचं बॅटर बनवत असताना ते जास्त आपल्याला पातळसर करायचं नसतं। तर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते की कशा पद्धतीचं हे बॅटर आपल्याला बनवायचं आहे। यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया। बॅटरमध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एकसारखं बॅटर तयार करून घेऊया। 2 ते 3 मिनटं हे बॅटर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। पालक आणि कोथिंबीर टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता बॅटरचा रंग किती छान हिरवागार आलेला आहे आणि आपले डोसेसुद्धा त्यामुळे अगदी सुंदर होणार आहेत। आता इंडक्शनवर मी इथे नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे। तुम्ही लोखंडी तव्यावर सुद्धा ही रेसिपी बनवू शकता। लोखंडी तव्यावर बनवत असताना फक्त पहिला डोसा बनवताना तो तुटू शकतो, पण बाकीचे डोसे अगदी मस्त होतात। त्यामुळे नॉनस्टिकचाच तवा पाहिजे असं काही नाही। तर कोणत्याही प्रकारचे डोसे बनवत असताना तवा खूप जास्त गरम करायचा नाही। तवा हलकासा गरम झालेला आहे, यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे। शक्यतो पहिलाच डोसा बनवताना तेलाची गरज पडते। आता यावर आपण 1 पळीभर डोशांचं बॅटर टाकून घेऊया। आपण जेव्हा डाळ तांदळाचा डोसा बनवतो तेव्हा तो पटकन सुकतो, पण मूग डाळीचे डोसे आपण बनवत असताना त्याला सुकायला थोडासा वेळ लागतो आणि बऱ्याच वेळा इथंच आपलं चुकतं की आपण पटकन डोसा उलटवायला जातो आणि हा मूग डाळीचा डोसा बऱ्याच वेळा आपल्याकडून तुटतो। त्यामुळे थोडेसे पेशन्स ठेवायचे आणि मगच हा डोसा उलटवायचा। तर जोपर्यंत वरची बाजू चांगली सुकत नाही तोपर्यंत हा डोसा उलटवायचा नाही। यावर मी वरूनसुद्धा थोडंसं तेल टाकलेलं आहे। तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा तुपाचा वापरसुद्धा करू शकता। गॅसवर बनवत असताना गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची।
तर तुम्ही बघू शकता याची वरची बाजू सुकलेली आहे, थोडासा ब्राउनिश रंग आपल्याला खालच्या बाजूने दिसायला लागलेला आहे। तर आता आपण डोसा पलटून बघूया। तर अलगद उजटणी घालून बघायची डोशाच्या खालच्या बाजूने। जर व्यवस्थित आपल्याला पलटवता येत नसेल तर थोडा वेळ अजून वाट बघायची आणि डोसा पूर्णपणे चांगला सुकल्यावरच तो पलटून घ्यायचा। तर तुम्ही बघू शकता डोसा किती सुंदर झालेला आहे, त्याचा रंग सुद्धा किती मस्त आलेला आहे। खालच्या बाजूने सुद्धा आता आपण तो व्यवस्थित भाजून घेऊया। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही फक्त एका बाजूने जरी डोसा भाजून मग खायला घेतला तरी चालेल। कोणतेही डोसे बनवत असताना पहिला डोसा आपला थोडाफार तुटू शकतो किंवा मग उलटवायला आपल्याला थोडासा त्रास होऊ शकतो, पण यानंतरचे जे डोसे असतात ते एकदम आपण परफेक्ट बनवू शकतो। कारण यानंतर तव्याचं सुद्धा तापमान एकदम एकसारखं आपल्याला पाहिजे तितकं गरम झालेलं असतं आणि बाकीचे जे डोसे असतात ते एकदम आपल्याला मस्त बनवता येतात। तर आता मी दुसरा डोसा बनवून दाखवते तुम्हाला। यावरून तुम्हाला फरक नक्कीच कळेल की पहिला आणि दुसरा डोसा यामधला फरक काय, किंवा आपल्याला तो पलटवताना किती सोपं जातं ते। बॅटर घेताना शक्यतो एक पळीभरच घ्यायचं आणि तुम्ही जर नवशिके असाल तर तुम्ही यापेक्षा छोटे डोसे बनवले तरी चालतील। आता बाइंडिंग साठी एक पदार्थ आपण टाकला होता तो म्हणजे रवा। तर रवा टाकायचा नसेल तर जेव्हा तुम्ही मुगाची डाळ भिजायला ठेवता तेव्हा 2-3 चमचे तांदूळ जरी भिजायला टाकले तरी चालेल, किंवा मग तुमच्या लक्षात नाही राहिलं की तांदूळ भिजवायचे आहे आपल्याला, तर जेव्हा तुम्ही मुगाची डाळ मिक्सरमध्ये बारीक करायला घेता आणि तुमच्याकडे जर रात्रीचा भात उरलेला असेल, आपण डाळ भातासाठी जो सफेद भात करतो तो उरलेला असेल तर तो सुद्धा घेऊ शकता। तर आपण बनवत होतो दुसरा डोसा आणि तुम्ही बघू शकता तो व्यवस्थित असा सुकलेला आहे। आता आपण पलटून घेऊया आणि यावरून तुम्हाला फरक कळणार आहे की व्यवस्थित जर डोसा आपण तव्यावर सुकू दिला किंवा व्यवस्थित भाजू दिला आणि मग तो पलटवला तर किती सोपं जातं आणि डोसे आपले तुटत सुद्धा नाहीत। तुम्ही जर डाएट करत असाल तर त्यासाठी सुद्धा ही रेसिपी अगदी उपयोगी आहे, हेल्पफुल आहे। वेट लॉससाठी प्रयत्न करत असाल तर त्यासाठी सुद्धा ही रेसिपी तुम्हाला एकदम उपयोगी ठरणार आहे। लहान मुलांना सुद्धा नक्की आवडेल। तर एकदम कुरकुरीत असा हा मूगडाळीचा डोसा तयार झालेला आहे। एका ताटामध्ये आपण तो सर्व करूया। हा डोसा तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता, हिरव्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणी बरोबर सुद्धा खाऊ शकता।